शरद फणस बाबा तवळ अतुल फणस माझ्या समोर का तो म्हणा नी कळवा गाडीवर 15 वाजता पवन वाहन सवयी याचे कंडक्टर राजेश निकम पिवळी करणारे पिवळे का यांना असलं पिवळं काय आवडतं वा ठीक आहे तुम्ही म्हणता मी काय बोललेलं आहे लाव ध्यान येऊ इकडे सवाल माझा सोडून घ्यावा सभेमध्ये साऱ्या